भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करण्याशिवाय राहू नका. मोटरसायकलवर जवाई आंडेरले बसाडीला असते म्हातारी वर का दाबार पापडे टाकेना तरी सुद्धा वा गांगो बिकू दखवून मन माय कशी मजा नाही दिली राणी मन सोनची म्हणजे आंडेर सोनची आणि वांद्रींना माहीत दिली आणि कसं तुमले घर मग टाइमवर चहा भेटी मग हा किडा पाडेल सवयीला पाहिजे त्यानंतर सासूचं काही वेगळंच वातावरण असतं. मी एका गावाला कार्यक्रमाला गेलो जोर जोर मायड्या राहते मी बॅग ठीक दारमा म्हैस होती एवढी कोकाय म्हणता काकू आहे म्हैसले चारा टाका ना मग लगेच चारा टाका म्हणतं काकू तरी बी कोकाय राहिली पाणी पाज म्हणतं नाही म्हणे बाबा पाणी पाजायला चालणार नाही म्हणतं का बघ अजिबात चालणार नाही म्हणतं वय न काय मला जवाई राहणार म्हणे मग जवाई येवाना म्हैसले पाणी पाजाना काय संबंध हा म्हणे महाराज पाणी जर पाच दिनं दूध पातळ होई जाई म्हणे हा जवाईनं म्हैसले तिची माट टाकी ना काम जावाई म्हणून सासूबाईनं बघितलं म्हणले जावाई बापू आलेत का म्हणे हो मामीजी मग जावाई बापू बस आम्ही जेवण बनवते म्हणे तुमच्यासाठी स्वयंपाक लावते म्हणे लवकर करा जवाईला मस्त कॉटवर बसाडते ना सासू स्वयंपाकले लागते पण सासू ना डोका मावणं म्हणे जवाई बापू म्हणे काय मी स्वयंपाक करायला मला 1 तास लागेल मग तोपर्यंत एक काम करा ना म्हणे काय तुम्हाला सासरा बी दिंडी मा जायला तामना घरना देव देव टाका काय सांग तो म्हणे त्याच कटकाल बी आहे ना आता पहिले आटे बी सासून देवच काढते ना दवा पण मायले नाही म्हणती माणूस सासून नाही म्हणी का मग तरी जर घर आजारी पडणे का रे भाऊ पेंड्याव डॉक्टरले बोला गोटगोड माय बोलिले आणि जर सासू यायला राहिली जावाई मला काय बरं वाटत नाही अशी डोका मग काही नाही राहिली मामी तुम्ही बटा गाडीवर तुमले पहिले दोंडायचं लय जाणं पडली बिकट परिस्थिती आहे मायले नाही म्हणताय पण सासू नाही म्हणताय का सासूनी देवारास काढते ना पुढे आता आहो भाऊनी देवदोहाने सुरुवात केली पहिला दिन देवदोया दुसरा दिन देवदोया म्हणे मामी हाय रोज करणं पडी का हा तुम्हाला सासरा येतं तर हाय करणंच पडी म्हणे आय काय बनली भाऊ म्हणे आय ते पाटील काय बटणे पाटील काय उठणे आणि ते मी नाही म्हणत मला सजत नाही ते हा म्हणे हाय रोज आता घर बी जाता येऊ आणि म्हातारी संगे लढाई करीस नाही लागेल आता घर जावानं कसं नाटे राहिलं ताडे बी देवच दोन असे तर हा म्हणे जीवच ठेवणार नाही आत्महत्या करी मरत असू पण या देव दोन आणत म्हणे याने जंगलला मार्ग धरा एक येरमा उडी मारा होता तिथला मग येर मालकने हात धरले ना भाऊ काय करा ना म्हणे मला जीवच ठेवणार नाही म्हणे का ब माले आत्महत्या करी मरी जाणं हो दादा मरू नको रे देवनी एवढा चांगला जन्म मागाले शे एवढा चांगला नरदेह दिल शे मरू नको ना माले जीव ठेवणार नाही भाऊ तू काम न दुखलागस काम करू नको धंदा करू नको 2 टाइम नाही 3 टाइम जेवणले दिसू तुला पुडी पाडी खावा ना सोको ते बी दिसू वर्षामध्ये 2 नाही 4 ड्रेसची दिसू आत्महत्या करू नको तुला काम न दुख लागत काम करू नको फक्त बटी बटी आमना घरमध्ये देवारामध्ये देव देव टाकत जाईल हो म्हणे तू ना तोच कटका आपल्या भक्तीला कधी देव जवळ येणार नाही ना आपलं काम करणार नाही याच्यासाठी खरा भक्त व्हावा लागेल चला ना आपण जाऊया सखूबाईकडे सखूबाई नावाची एक संत होऊन गेली महाराज वारकऱ्याची मुलगी होती लक्षपूर्वक ऐका वारकऱ्याची मुलगी होती नित्य भगवंताचं नामचिंतन बापाच्या घरात नित्याने भगवंताचं चिंतन ते संस्कार सखूबाईवर होते आणि सखूबाईचं लग्न ठरलं लग्न झाल्याच्या नंतर सासरी आली आणि आपल्या हिंदू धर्माची प्रथा आहे दादा लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असते सत्यनारायणाची पूजा चालली राधेश्याम विठ्ठल सव्वा 10 वाजलेले आहेत फक्त पाऊण तास आपल्याकडे बाकी आहे विठ्ठल विठ्ठल
तुमच्या शब्दाला मान देऊन इथं आलो आणि आल्याच्या नंतर समाधान वाटलं मला. समाधान असं वाटलं, मी अगोदर पण सांगितलं, परिचय दिलाच मी, पण आनंद या गोष्टीचा वाटतो की हा टीमा कीर्तन लिहिचा लोकेश येतो, म्हणजे परिवर्तन लाट शेव असं. फक्त कीर्तने चांगला ठेवत जा वजन असा देवा लेवाला मागे पुढे न करत जा. ठल विठ्ठल अजून लोक जमतील, फक्त गदडन बामा गोड नका करता. सखूबाईचं लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाची पूजा झाली, घरात लोक जेवायला बसलेत, घरातला केर कचरा काढून बाहेर फेकायला जाते सखूबाई. लक्षपूर्वक ऐका, केर कचरा बाहेर फेकायला जाते आणि नेमकं महाराज पंढरपुराची वारी जात होती. वारकऱ्यांच्या मुखातून शब्द निघाला, काय? ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकोबांचा तो गजर ऐकला आणि सखूबाईच्या हातात जे टोपली होती ना कचऱ्याची, ती टोपली जागीच फेकली आणि माझी सखूबाई पंढरपुराचा वारकऱ्यांमध्ये पंढरपुराचा मार्ग धरलेला. घरात ना सासूला सांगितलं, ना सासऱ्याला सांगितलं, ना नवऱ्याला सांगितलं, फक्त भगवंताचा गजर गाणी ऐकला आणि वारकऱ्यांच्या दिंडीत सामील झाली महाराज. आता चालत्या पण इकडे आता सासूबाईने आवाज दिला, सकू ए सकू. सखूबाई असून तरी येईल ना, सखूबाईच नाही तर येणार कोणा. आवाज दिला, सासूबाई पाहते, पोराला बोलवलं, का रे तुझी पत्नी दिसत नाही, कुणाक गेली असन. दोघं माय लेक सकूला शोधतायत. सकू शोधल्यावर घावत नाही. पण नेमकं थोड्या वेळाच्या नंतर सासरीभाऊ अंगणात आले आणि सासरीभाऊंनी आवाज दिला, सकू बाई मला प्यायला चहा बनव ग एक कप. सखूबाईनं चहाचा कप घेऊन यावा आणि आपल्या सासरीभावांना चहा द्यावा. सासूबाईनं बघितलं, म्हणले सकू तुला सकाळपासून आवाज द्यायला म्हणले मी, माझा आवाज ऐकून आली नाही, तुला सासऱ्यानं आवाज दिला, सासऱ्याचा एका शब्दावर चहा ठेवून आणलास का ग? पहिल्या दिवसापासून एवढी घाण सुरुवात माझ्यासोबत करते, माझं काय चुकलं? सखूबाईनं सांगितलं, आत्या मला तुमचं काय वाईट नाही वाटलं हो, पण माझ्या बापाच्या घरचा नियम आहे, जर आम्ही हरिपाठाला बसलो का, हरिपाठाला बसलो तर आम्ही एकही शब्द बोलत नाही हरिपाठाच्या व्यतिरिक्त. बरोबर आहे की नाही? हा नियम आहे दादासाहेब, हा नियम आहे. भगवंताचं चिंतन करत असताना बोलायचं नाही. बरोबर आहे की नाही? हा नियमना पालन कितला जणी करतात. आपण जर देवपूजा करायला बसलो, देवपूजा करायला, देवपूजा करता करता नेमकं किचन मध्ये देवार गॅसवर दूध दिलं होतं, देवपूज राहता हो. गणपतीला अष्टगंध लावता लावता नेमकीच मांजर चालणे गे दूध ना जोडी. मांजर दूध घाल द्या, ते उठू कस काय, ते तोंड घाल दे, तिथला मग बोगणी भर दूध फेकणं पडी ना. या भाऊने तोच गणपती उचलून वडी फेका मांजर. हवा आपला परमार्थ. त्रिवेणी संगमे नाना तीर्थ गावे, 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 त्रिवेणी संगमे
सांगितलं आमच्या महाराजांनी. हो, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मे चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. जर तुमचं चित्त एका जागेवर नसेल तर ते व्यर्थ. मग चित्त थोडा वेळ का असे ना, पहिल्याच अभंगामध्ये माऊली सांगतात नाही का, हो, देवाची एक बारी उभा क्षणभरी, क्षणभर का असे ना, पण अंतकरणापासून त्याला क्षरण गेलं पाहिजे. आणि तसंच भक्ती त्यालाच म्हणतात. हो, सखूबाईने सांगितलं, आत्या तुम्ही जेव्हा आवाज देत होता ना तेव्हा मी हरिपाठ करत होती, आणि हरिपाठ करत असताना बोलायचं नाही, आपल्या संस्कृतीत लिहिलेला आहे. महाराज सासरीबाईंना चहा दिला. आता मला सांगा, ती खरी सकू होती काय? सखूबाई तर दिंडीत गेली ना. सखूबाई दिंडीत गेली, मग इथं कोणची सकू आहे? माझ्या विटेवरच्या मालकाला काळजी वाटली, जर का सकूच्या जागी मी नाही गेलो तर माझ्या भक्ताची मुलगी आहे, माझी भक्त आहे, ती बदनाम होईल. लग्न झाल्या दुसऱ्या दिवशी नवरी पडून गेली. वारीत गेली असं कोणी म्हणेन का? वारीत गेले असं कोणी म्हणेन का? अजिबात नाही. म्हणून माझ्या जगाच्या मालकाला भक्ताची काळजी असते. त्यानं विटेवरनं उडी मारली आणि सखूबाईच्या रूपात विटेवरचा मालक काम करतोय. मला फक्त सांगायचंय, किती खाली उतरतो भक्तासाठी, किती खालच्या लेवलचं काम. देव भुलला भावासी, देव भुलला भावासी, देव भुलला भावासी, देव भुलला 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 भावासी, देव भुलला भावासी. तुमचा भाव बघून देव तुमचं काम करतो बरं का. ऐका ना, सखूबाईच्या रूपात जगाचा मालक आला. सखूबाईचं काम दोन्ही भांडी सुद्धा माझ्या जगाच्या मालकानं केली. एके दिवशी सखूबाईच्या नवऱ्याच्या मनामध्ये काम वासना निर्माण झाली आणि त्याला माहीतच नाही बिचाऱ्याला हा जगाचा मालक आहे म्हणून. आपली पत्नी आहे या हिशोबानं देवाच्या जवळ गेला आणि त्याची वासना पूर्ण करून घेतली. पुढे जाऊन ऐका ना, सखूबाई वारी करून आली. वारी करून आल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर सखूबाईला जे लक्षणं असतात पहिला दिवस गेल्याच्या नंतर ते लक्षणं सखूबाईला व्हायला लागली. सखूबाईने भगवंताची मूर्ती हातात घेतली आणि भगवंताला सांगते, देवा अरे वारीत चालत असताना जो माझ्या बापासारखा होता त्याला काका म्हणलं, जो कोणी तरुण असेल त्याला भाऊ म्हटलं, पण देवा अरे तुझ्या दर्शनासाठी आलती रे, आणि तुझ्या दर्शनासाठी येत असताना प्रत्येकाला काका भाऊ दादा म्हणलं, मग हे पाप कोणाचं आहे? हे पाप आहे कोणाचं? आणि जर का तुझी भक्ती करणाऱ्याला जर असा बदनाम करत असेल तर तुला करुणावंत दयावंत कोण म्हणणार आहे जगाच्या मालका? सांग ना. तेव्हा माझ्या जगाच्या मालकानं सांगावं, सकू ऐक ना, हे पाप नाही आहे. तू इथून निघून गेली ना सकू, इथून गेली तू तर कोणाला सांगून गेलती का? नाही. सकू तू कोणाला सांगून गेली नाही, कोणालाच माहित नाही. तू पंढरपुराच्या वारीत गेली या, इकडे तुझी बदनामी झाली असती. तू माझ्या भक्ताची मुलगी, तू स्वतःही माझी भक्त आहे आणि माझ्या भक्ताची बदनामी झाली नाही पाहिजे तेवढ्यासाठी मी तुझं रूप धारण करून तू दिंडीत चालत होती. तुझ्या घरातलं कामधंदा सगळं मी केलंय, दोन्ही भांडी मी केली. सकू ऐक ना, तुझ्या नवऱ्याच्या मनामध्ये वासना निर्माण झाली आणि तुझ्या नवऱ्याची सुद्धा इच्छा मी तुझ्या रूपात पूर्ण केली. सकू हे दुसऱ्याचं पाप नाही, हे तुझ्याच नवऱ्याचं. किती
दिवशी भुलला हीच काम करू लागला. आता आपण सहज नीत म्हण टाकतो कोणले बी, बरोबर आहे ना? विठ्ठल विठ्ठल किती खालच्या लेवलचं देव काम करतोय. किती किती खालच्या लेवलचं हे काम योग्य आहे का? सखूबाईचं रूप धारण करून तिच्या नवऱ्याची इच्छा पूर्ण करतोय. किती किती खालच्या लेवलचं. अजून पुढे जाऊन सांगेल किती खाली उतरतो देव भक्तासाठी. स्वतःचा हो राजपाट सगळं सोडतो, सगळी मर्यादाच उल्लंघन करतो फक्त त्याच्या भक्तासाठी. किती खाली उतरतो अजून सांगेल. पर भजन करा विठ्ठल. किती खाली उतरतो अजून आहे का? शेवटचा दृष्टांत सांगेल आणि पुढे जाऊन हो कार्यक्रमाची सांगता होईल. जास्त वेळ तुमचाही घेणे नाही आणि माझाही देणे नाही. मला वाटतं 9:45 कार्यक्रमाची सुरुवात झालेली, म्हणजे 9:45 पर्यंत कार्यक्रम झाला पाहिजे. बरोबर आहे ना? तरी पण मग सकाळी 12 धरणाशातच म्हणजे लवकर करू. सतमानाच्या कीर्तनाला दादा आलेले होते. 9:45 वाजून गेले म्हणे तरी गवडण म्हणा म्हणे. एक गवडण म्हणायली 12 वाजायला फक्त 3 मिनिटं बाकी होता. म्हणावं महाराज म्हणतात दादा मी बी माणूस आहे रे म्हणा तू मशीन टकी जात एक मान द्यावा म्हणे. आहे मी रावण्या करून म्हणून सांगायला काय फरक पडत हो देऊ का म्हण द्या म्हणे. आहे तू जेवणच करत नका चारा काच गो म्हणतात. मी रावण्या करून तरी पण